हॅलो, नमस्कार. अनुज क्रिएशन मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे श्रेयूचा बर्थडे. तर श्रुतीचा बर्थडे परवाच झाला, आज श्रेयसचा आहे, परंतु आम्ही दोघांचाही बर्थडे आज सेलिब्रेट करणार आहोत. आणि या ज्या सगळ्या मागे दिसतायत ना, तर या सगळ्या आहेत श्रुतीच्या मैत्रिणी आणि त्यांची देखील मी तुम्हाला ओळख करून देते. तर चला, तर आपण सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करूया. हॅलो, तुझं नाव काय? सृष्टी. सृष्टी. हाय. हाय. काय नाव आहे तुझं? सिद्धी. आणि रुद्रा पुराणिक. रुद्रा. हाय रुद्रा. हाय. सानिका. ओके. आणि तुझं? हाय, समीक्षा. समीक्षा. हॅलो. आणि थँक्यू सो मच तुम्ही श्रुतीच्या वाढदिवसाला आल्याबद्दल. कारण संध्याकाळचे वाजलेले आहेत आता 6:45 आणि तरी त्या सगळ्या मैत्रिणी आवर्जून खूप लांबून पण आल्यात ना. कोण लांबून आले? खूप लांबून आली, त्यामुळे थँक्यू सो मच. मी तुम्हाला बर्थडेची तयारी दाखवते. हे बघा. हे स्वराज. हे बर्थडे बॉय. हॅलो, हॅपी बर्थडे. थँक्यू थँक्यू म्हणायचं. हे बघा, इथेच सुप्रियाताई. हाय सुप्रियाताई. पुण्याला चालल्या आज? कुणासोबत? पूजा सोबत. इथे आहे बर्थडे गर्ल आणि बर्थडे बॉयची मम्मा. हाय काकी. काय केलंय आज काकी पार्टीसाठी? ओके. हेअर इट इज श्रुती. हे बर्थडे गर्ल. अरे का काढले श्रेयस? दिसते नाही दिसत. तुला काय माहिती? ती काय अशी इतक्या जवळ करणार आहे. हाय. हर्षू कसा हसतो? हाय कर हर्षू. हाय. हर्षू कसा हसतो? हाय कर. हर्षू. हाय. हाय कर. हाय हाय कर. हसतो कसा हर्षा? कसा हसतो? निम्मी कशी फोन करते? निम्मी कशी बोलते? निम्मीला फोन करते. निम्मीला फोन कर. आर्या कशी ओरडते? आर्या कशी ओरडते? आर्या कशी ओरडते? त्यानंतर इकडे शीतलताई, या आहेत दीपात्या आणि दीपात्याच्या मांडीवर हर्षू आहे, आई सुप्रियाताई आणि इकडे आहेत माया काकी. तर हे बघा, ही सगळी तयारी. इथे औक्षणाचं ताट रेडी आहे आणि श्रुती मैत्रिणींसोबत बसलेले आहे. पडतच याव. आणि इकडे आहे केक, जो की सगळ्यात छान आणि आत्ता ताजा केलेला आहे आणि खूप कमीत कमी क्रीम इथे वापरलेली आहे. आणि इकडे आता सगळी तयारी झालेली आहे. बर्थडे बॉय आणि बर्थडे गर्ल पण येऊन बसलेले आहेत. तर श्रुतीचा परवा बर्थडे होता, ज्याचा व्लॉग मी टाकलेला आहे. हे बघा, इकडे हर्षू खेळत आहेत आणि मस्त दोघा जणांचा बर्थडे, पण त्यांचे फ्रेंड्स पण त्यांच्यासोबत बसलेले आहेत. आणि बाकीचा इथे खूप सारा धिंगाणा मस्ती सुरू आहे, जो की आवाज तुम्हाला येतोय. तर आता सगळं तर रेडी आहे आणि आता इकडे औक्षणाचं ताट जे आहे तर ते पण रेडी आहे. पण इथे आता जो ओवाळण्यासाठी घेतलेला दिवा आहे तर तो पेटवलेला आहे. तर चला आता ओवाळूया. तर आता सगळ्यात आधी दीपात्या ओवाळत आहेत. बर्थडे बॉय गायब आहे, म्हणजे श्रेयू कुठेतरी गायब झालेले आहेत, येतील ते. तर तेव्हा आपण औक्षण करूया. तर इकडे आता सगळ्याजणी औक्षण करणार आहेत. तर खरं तर आज 15 तारीख, 15 मेचं हे सगळं शूटिंग आहे आणि व्हिडिओ अपलोड करायला थोडासा लेटच झालेला आहे. तर 12 तारखेला श्रुतीचा बर्थडे होता आणि 15 तारखेला श्रेयसचा बर्थडे. तर दोघांचाही बर्थडे थोडासा मोठ्या प्रमाणात आम्ही सेलिब्रेट करतो आहे. तर इथे दीपात्याने औक्षण केलेलं आहे. दीपात्या, ज्यांना की तुम्ही अलिबागच्या ब्लॉगमध्ये भेटलाच असाल, तर अलिबागचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर तोही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर या आहेत माई आत्या, ज्या की आमच्या घराच्या थोडंसं जवळच राहतात आणि त्यांनीही औक्षण केलेलं आहे. मागच्याही ब्लॉगमध्ये तुम्ही माई आत्यांना पाहिलंच असेल. जर तुम्ही माझे ब्लॉग डेली बघत असाल तर आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही मला सांगू शकता. तर इथे माई आत्याने देखील औक्षण केलेलं आहे आणि औक्षण करताच मी लगेचच फोटो देखील क्लिक करत होते, त्यामुळे फोटोही काढण्याचं काम सुरू होतं. त्यानंतर इथे आहेत आई औक्षण करतायत श्रुती आणि श्रेयस दोघांनाही. आणि बाकीचे जे आहेत बाकीच्यांची मजा मस्ती धिंगाणा आरडा ओरडा सगळं काही चालू होतं.
आणि साईडला तुम्ही बघू शकता इकडे आजी बसलेल्या आहेत, इकडे आहेत माई आत्या आणि श्रुतीच्या मैत्रिणी पण इकडे बसलेल्या आहेत. आणि हे आहेत दीपात्यांचा 2 नंबरचा म्हणजे लहान मुलगा अनुज, तर तो देखील होता. तर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त मजा केलेली आहे. आणि इकडे आहे स्वराज, जे की सुप्रियाताईचा मुलगा आहे. मी मागच्या ब्लॉगमध्येही तुम्हाला सांगितलं होतं. इकडे कसं असतं ना की श्रेयसचे खूप जवळचा मित्र आहे स्वराज आणि अर्णव, त्यामुळे त्या दोघांनाही इथे बसवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि म्हणूनच औक्षण आम्ही चौघांचं करतो आहे. इकडे आहेत आदी भैया, जे थोडंसं पोपटी कलरचा शर्ट ज्यांनी घातलाय. तर आदी भैया जे आहेत तर ते आहेत उषा काकींचा 2 नंबरचा मुलगा, ज्यांना तुम्ही भेटला होतात. आम्ही मंदिर बघायला गेलो होतो त्यावेळेच्या ब्लॉकमध्ये ते होते. त्यानंतर इथे आहे मी, तर मी देखील औक्षण करून घेते आहे. आत्ता सध्या जे शूट करत आहेत तर ते आहेत अनुभैया, त्यांच्याकडे मी मोबाईल सुपूर्द केला आणि मी इथे ह्यांना औक्षण करून घेते आहे. तर हे बघा, खूप मोठं नाही परंतु छोटंसं छानसं सेलिब्रेशन केलं की खूप छान वाटतं. आणि इथे मी दिलेलं आहे श्रुती आणि श्रेयसच्या हातात गिफ्ट. तर हे गिफ्ट आहे अनु आणि शिवदादाकडून. ओके. त्यानंतर इथे आहेत शीतलताई ऑक्शन करता आहेत. तर हे बघा, चौघं बसलेले आहेत त्यामुळे चौघांचंही औक्षण होतं आहे. आणि इकडे आहेत सगळ्या श्रुतीच्या मैत्रिणी. त्यानंतर आहेत माया काकी. तर औक्षण मी खूप शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवणार होते, परंतु मला असं वाटलं की सगळ्यांचंच दाखवावं, कारण खूप आम्ही मजा केली आणि घरामध्ये स्त्रियांचं प्रमाण म्हणजे आम्ही खूप साऱ्या बायका आहोत त्यामुळे खूप जास्त मजा येते. आणि त्यामुळे मी तुम्हाला हे सगळं जे आहे तर ते दाखवते आहे. तर हे बघा, आणि काकींनी देखील श्रेयूला मस्त छान गिफ्ट दिलेलं आहे. त्यामध्ये ज्यामध्ये आहेत खूप सारे चॉकलेट्स. त्यानंतर आपल्या आहेत आजी आणि इकडे आहेत श्रीभाऊजींचा व्हिडिओ कॉल आलेला आहे ॲक्च्युली, आणि म्हणून मग त्यांना हे सगळा कार्यक्रम आम्ही व्हिडिओ कॉलमध्ये दाखवतो आहे. तर हे बघा, आणि पूजा जी आहे तर ती काल पूजा आणि शिव दोघंही बीडला गेलेले होते त्यामुळे या ब्लॉगमध्ये ते दोघंही नाही आहेत. परंतु शिवदादाचं गिफ्ट मात्र इथे पोचलेलं आहे, जे की मी तुम्हाला मागे दाखवलं. मी जे गिफ्ट दिलं ना तर ते अनु आणि शिवदादा दोघांकडून होतं. हे बघा, इथे आहेत आदी भैया. आणि पोरांना खूप हौस वाटते ना मध्ये मध्ये कॅमेरामध्ये आपण दिसावं म्हणून, त्यामुळे असं सगळं आहे आमच्या घरी. हे आहेत आमचे अण्णांनाही तुम्ही भेटलेले आहात. तर आता सगळ्यांचं औक्षण करून झालेलं आहे. आता केक कटिंग सुरू आहे. आणि इकडे केक कट केलेला आहे. श्रेयसचं त्यांचं खाणं सुरू आहे, तुम्ही बघू शकता. आणि मुलांची ही मस्ती सुरू आहे. त्यानंतर या सगळ्या श्रुतीच्या मैत्रिणी ज्या आहेत तर त्यांना सगळ्यांना थोडंसं आम्ही एक जस्ट औक्षण करायला लावलं, जेणेकरून फोटोही छान येईल आणि त्या मैत्रिणींची एक आठवण राहील म्हणून त्यांना औक्षण करण्यासाठी घेतलेलं आहे. हे बघा, त्यांच्या सगळ्या मैत्रिणी देखील इथे औक्षण करतायत. ओके. आणि मग पुन्हा एकदा आपण केक कटिंग केलेला आहे. हे बघा, इकडे आहेत आदी भैया, अनु भैया आणि अण्णा. आणि मग काकी या दोघांनाही केक भरवतील. हे बघा, तर केक कोणत्या मुलाला आवडत नाही असा कुठलाच मुलगा नसेल, कारण सगळ्या लहान मुलांना केक आवडतो. इकडे आहे आदी भैयाचं गिफ्ट. तर आदी भैयाने बॅग गिफ्ट दिलेली आहे आणि सोबतच 500 रुपये. तर आम्ही फार मज्जा केली आणि मस्त श्रुतीला आता इथे गिफ्ट देण्याचं काम सुरू आहे. त्यांच्या मैत्रिणींनी जे काही त्यांना गिफ्ट आणलेलं होतं तर ते सगळं देण्याचं इथे सुरू आहे. हे बघा,
लहानपणी ना गिफ्ट देणं आणि घेणं खूप मजा वाटते आणि खूप छान वाटतं. तर इथे सगळ्यांनी छान छान मस्त मस्त छान अशी गिफ्ट दिलेली आहेत आणि त्यांचे सगळ्यांचे मी फोटो क्लिक केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आजचा जो वाढदिवस आहे तर तो खूप छान झाला, खूप मजा आली. मस्त काकींनी आज पावभाजीचा बेत केलेला होता. तर आता आम्ही पावभाजी खाऊन आज म्हणजे 15 तारखेला पुण्याला जायला निघणार आहोत. तर लवकरात लवकर आणि त्याचसोबत आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि आय होप आजचा व्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.